सी दिसताय मोठी ह्याच्या हो हेच डेंगा म्हणतो काय डेंगा चावला लय बेकार लय घाण मग खुट्टायला फेकायच्या आईला तुझी तू मागो पाय आई जवळ काले थांब शूटिंग चालू आहे नको तर दिसेल गेला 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 आत गेलायचा काढ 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 तू कुर्ली आहे पाहिजे बाहेर तिथनं मरल ना त्या कर्मात असंच मारा पाहिजे तुकडोच पाडाय पाहिजे तिथेच पहिला तिथं हात घालतो अरे जरा बाजून गोल करशील की नाही मातीच काढतोय तू काय रे वाटलं कुर्लीत टाकलं म्हटलं देईल झोप झोप ह्या कर वर साईड इकडे ढकल माझ्याकडे पुढे वरनं तू असं हात घाला शकतो तिकडे त्याच्याकडे ढकल आली आली कुर्ली आली कुर्ली तिकडनं बाहेर पण पडून येईल निघून काय ए कोयती झाल कोयतीची पाहिजे चल पण पुढं पाडशी काम कर ए बुडून काढायला लागलो आपण कधी काढणार हे चला काढूया गुरलीचा काय करूया जावं होते गुरली काढ काढ पुढं काढ मिशन सक्सेसफुल काय काय मग खाडीवर काय कापूस नसता उजव्या पण भीती वाटतात चावलं उपयोगी येणार तो तिथं नाटो पाडलंस ना तरी तो पुढे जाईल आणि झाड मासो हा नाही रे कुर्ली पण आहे आता मासच भेटलो परत हात घाल ओके पकड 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 काबली होती कुर्ली फटकन हातात ह्याच्या लागली ना तर हा बाहेर पडेल पटकन त्याचा हात मी सांगतो की फक्त हातात लागून दे कुर्ली ह्याचा हात नाही बाहेर आला पटकन तर बघ काय बघ अरे काढ आणखी एक मासो आहे मग काय कुर्ली काय लागली मग तू तिथंच लागलं अरे हेच मी हेलच काय पण लागल काय घाण कुरले तुझे मासं जात होतं कुर्ली पकड पकड मला आता लागले मासा नाही लागला बघा मासं बघ ती पिशवी कुठे टाकली असं लागलं माशाची कुर्ल्याची पिशवी कुठे ठेवली मी ए कुर्ल्याची पिशवी खय ठेवलं काय माहिती खयचं त्या बिलाचे खरबे तर खरबे आणखी एक मासा
मलिया मासा असेल हा हो मल्लिया मासा आहे तो. तर मल्लिया आहे तो. मलिया आहे तर तेजू तुझ्या नशिबात नाही कुर्ली तू हात काढ तिथं पण टाकाय तिथे आईच. अरे हो बघ. अरे काय तिचं असं. गेलो कुठं बघ चल आपण त्या बिलात कुर्ली एवढे थांब थांब. अजून एक काय वाटत. चल सोड पोचून काढता मग काय जिवंत ठेव. ही घाण नाही बघा तरी ही खाली घाण नाही ते वरचं बघा तिथं. थांब हा. बिल संपला. चल सोड असं ये कुर्ल्या 3 आल्या एका तिथं बाजूचं बिल सरळ सरळ ये अरे काय कुर्ली तुझी घे चला चल चालू पण केलं. पुढे बघितली हा काय रे ते बोरसा घे बोरसा घे या आणि बिल फोड कुर्ली हाय हमकाच ए मादे मग. होय थांबा ती लागू तरी बिल फोडायचे शूटिंग चालू आहे आधी आता मी बंद करतो चल गेलं समोरच आहे बाई ते समोरच लागेल बघ लागली. वरनात घाल चौकास काढ चौकास ह्याच पण आज बिलात खेचून गेली ती कुर्ली चौकास काढ सोडू नको सैल सोडू नको कुर्ली अरे कुर्ली आज बिलात खेचून घेते असं वाटतंय सैल सोडू नको जा वरती टाक इथं टाक टाक तू मादर चौथ बघ भोसडीचे. गांडू बघितलं काय पावर. असणार कुर्ली त्याच्यात अरे बिल उलटा. ए बिल उलटा. उलटी फोडायला लागेल थांब थांब बंद कर बंद कर. अरे इकडे बिल आहे जवळ बिल रांडी करले का. अरे बिल इकडे आहे भोसडीचे. थांब रे. ओम ह्रीम ह्रीम क्लीम झीम चामुंडाय चार चोर शीख पाच श्यामला ओम ह्रीम लाग रे गाडीत पाहिजे घबरा. बरं खालसर उभा उभा खालसर गेला गेला ना. आडवा पड आडवा पड आडवा काय? पड आडवा पड. अरे घुसो चाल बघ. अरे जरा मेहनत घे त्याला लाव. अरे एनिथिंग एल्स. असं पाडूया का सर थोडं कुर्ली हाय वाटतं आता. हाय वाटतंय. ह्या फोडूया ह्या इथं आलं तिला खाली जा अजून. अरे होय राम. लागताय काय ह्याचा हात नाही पुरत आहे तिथपर्यंत मला वाटलेलाच याचा हात पुरत नाही तिथपर्यंत इकडं कर राणे नको धर. हा मीला हात नाही पुरत. थांबतो इकडनं बघ. हा वरती कर. आ, कुर्ली पड्या. हा, इकडे घाल. भरलो ना. डोका इकडे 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 खाली घाल डोका वरती माती हा इकडे खाली घाल असं बाहेर आली पाहिजे ना तोंडावर आणि नाक धरला पाहिजे पाचक वरनं हात घाला समोर नको हात घाल चावल एवढं जाड पण नाही.
चावताय वाटत नाही. मेला झोपला वाटतं आतल्यात. आग देत राहा रे. फोडणार नीट काढ बंकस नु भाई झावर चावली चावली तर काय आणतोस कधी मधा मग टाकला दुरला पाडून तुझं. मी इथं अर्धा तास झोप म्हणून होतो. काढणार सोडू नका पाठी बिल आहे पण पाठने इकडनं हात घालायला लागेल. हा चावली की वडतयस. शाबाश यश एक नंबर. डोका लावताय बा इथं ताकद लावताय इकडच्या साईडला केस. घासपटे बी चान कुरली दूध सोडलं तर चावल पटकन. उडव इथं टाक. मला पिचकांडी झाली त्याची. चिवल नाही मी नाही चिवली. सगळ्या टन काय डेंगू असेल. एकच डेंगू आहे. अबो थांब एक डेंगू बघ. हा एकच आहे. एक डेंगू एक डेंगू आहे बात. काढ शोधून पहिला कानपट फोडीन. जा बिलात परत तोंड टाकात. पाणी नाही रे. तोंड टाकात गावलो हाय आहे ना. हा हाय झोली दोन आहेत. चावता कशी. हा चावता. दोन असतील, दोन नाही डेंगा चावता तरी पण तुटला तरी. दोन नर आहे. हा डेंगा चावतो. मेला रे काढणार त्याची गो. हे कुर्ली आहे. मग काढ. होय आहे झवाड्या गाण तुझी. ही बघ. हे बघ आणि एक आहे. जोडो जोडो चेवालो अजून एक थांब काढता. थांब थांब काहीतरी आहे म्हणजे अजून एक. तुझं डेंगो काय यार. डेंगू एक आलो. एक मोठं डेंगू मोठ्या कुठली डेंगू आहे ते. हे बघ काय करतात. अरे मग तो डेंगो तर भेटत आहे. मला आवडते सोड. मुलो की काय ए हा चावल बघ तुझ्या पटकन. नाही चावते. माझ्या इथे आणि हे काय की काय. नाही जास्तीत जास्त दोनच असतात. चला कुर्ली जोडप्याचा पण झाला उद्घाटन. अरे काठी सोडताय काय त्या. सोडीत लूज सोड. मी लूज सोडा काय काठी. तू सोडशील मात धरीत. हा बिल सपत आहे की नाही हाय पुढे लय हाय. इकडे आहे इकडे असं. इकडे असा आलाय. असा बघ माझा हात कसा आहे असा आहे. सरळ आहे. इकडे आहे. इकडे नाही यार. इकडे दाखवलं. लागला काहीतरी हाय. काहीतरी हाय चौकास काढ. हाय चौकास काढ. पुढं आहे. हा? थोडीशी पुढं आहे. अशी फक्त बोटात लागते. मोठी नाही आहे तशी. म्हणजे फक्त टोका लागली तिची. काही सवाळा जोडली ती रांडीच्या. अगलच धरून आता. अजून एक बिल सोडून ठेवलाय. तोंड अडकला आतमध्ये बॉका त्या. मेला पुढं कुर्ली हाय. ही पण लागता कुर्ली लागते पण पुढं आहे. मी घालू. धर आई जवळची टोकाट तू बारकी आहे मोठी नाही आहे जास्त. ती कुर्ली सोडायची नाही. आपण अरे 3 ते 3 4 ते 4 कुर्ल्यांचा रस्सा पण लय बेकार होतो. मेल्या खतरनाक. असतं त्याच्या. मग कसं आहे म्हटलं. सरळच आहे बरोबर. हातात सरळच जातं. आणि आता हा दर्पण खतकर वेळातून कुर्ली काढणार आहे. तेजस तर दमलेला आहे. हातात जमतच नाही तर. तेजस तर जाट काय जमत नाही ते. हात त्याचं मोठं आहे. थांब.
दर्पण खटकर एक प्रकारची कला आहे. ते कलेचा तो पुरेपूर वापर करत आहे. काय नाही छोटे मोठे काढली नाही. मा फक्त टोका लागली जराशी पुढची. दर्पण खटकर पटापट आपली कला इथे सादर करावी. पटापट कला दाखवा आपली. हा बोडसा पाड. पाडू नको. पाच दे. तिकडे आडवं ना. हा, घ्या. हा. हा, पकड. काढ. 70 रुपये काढणार. इथे पर्स तिथे नाही तू आता मला शिकवणार. शिकवत आहे. आईचा संकेत सांगायच नाही. माझी पण आता उठ. आता मी काढतो. उठ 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 उठ. आम्ही एकदा आड घालतो. जवळ नाही काय बघ आता. अरे आडत लागतं पुढे. हा शूटिंग करते ना याला तोंडू अंड्याच्या तोंडूता येतं हसडे आलोय सकाळच उठून आहे जवळ बिना आंघोलीचो. तेव्हा म्हणतं आंघोळ बिनाच यायचं तसं. जवळ आहे. मग काढ मग काढ. काढ रे व्हिडिओ. व्हिडिओ चालूच आहे. येऊन दे 3 मिनिट झालेले आहेत काढून. एक कुर्ली 3 मिनिटं आणि उत्कृष्ट अशी ते दर्पण खटकर आपली कला दाखवत असताना बिळातून कुर्ली बाहेर काढताना कुर्ली काय बाहेर पडत नाही आहे. कुर्ली 2 पावलं पुढे जाताना दर्पण खटकर 4 आपले पावलं मागे येतं ना. 4 पावलं मागे येऊन परत 4 पावलं पुढे टाकून जाताय का शिकताय का. आणि तो आपले प्रयत्न चालू ठेवले त्याने. झोपलं. आणि त्याला काय कुर्ली आली आली. बिलातून बाहेर काढताना काय प्रयत्न करतोय पण काही जमत नाही ना. थोडंफार जरा तेजस सरांनी थोडीफार मदत करावी. मी वडू काय माग तू जिल्हा मोठी आहे. आली. आणि त्याने आपली कला इथे दाखवलेली आहे कुर्ली काढून. मेरा छोटी म्हणतो. आणि तेजस तरला काय ते झेपलेलं नाही. काढली असती तेजस मी, हा, तरला शान्या. फक्त झोपून शॉट मारायचंच माहित आहे बाकी काही नाही जवळला. हा तेजस तर कालिया गांडू आता हात घाल. काय झूम दाखव. हा डेंगू योगत. नाही. एक डेंगू कोणी चोरलं आणि परत ट्राय करतो तेजस तर. बेळातून कुर्ली काढलेली आहे तरी पण तो व्हिडिओ सारखा जोडपा भेटताय का. तरी पण तो व्हिडिओसाठी मुद्दा आपली स्टाईल मारत आहे. नाही रे. काय? लावली नाही नाही. ना. हा. शानो. झाली, झाली. अर्धा मिनिटो. हा, पकड. चावला. हे 2 आहेत. हे चिकला. बघ याच्या खाली. आता याच्या चावलीच पाहिजे. गडबड पकड. आ! 2 कुर्ल्या. हा भाऊ 2 आहे. थांब, थांब. ए तिसरी कुठली काय चावा. इथे ठेव वरती ठेव वरती ठेव. ती वाटतं हे पण इथे- माती इथे- काढली ना. ते छोर आली वाटतं. ठेव इथं. आणि थांब. हा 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 हा. हा बघ. यायला जायला तुझ्या तो बघ कसं टरटरत जात आहे ढेंगात. थांब थांब थांब. थांब असते. दाबले नको चावल दाबले. हे बघ दाबले पकड. बाहेर उडवलं मेल्याने. हा चांगला नाही केलं. थांब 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 थांब. नीट पकड मग म्हणशील माझा तो हा तुझ्यामुळे पकडलं गेलं. तू सोड. त्यातनं सोड. सोडू. हा. जवळ पकडला ना शेवटी. सोड संकेत तू सोड. त्याच्यात असेल तर पण येत ना आता. ना अरे ह्यात त्या 2 बाहेरचे होते असते. काय होत्या. बाहेरचे अडचण होते त्याचे पिरियड चालू होते. जवळ आहे रे. काय बोलताय बघ. हात घालता. कुर्ल्या बाहेर आणि हा नांडाचा आत खणतो. अरे काय चालू केले व्हिडिओ. लागताय का कुर्ली? हे नाही सवाडी. चावला नाही. चावायचं दवी याच्या. चावली होय. म्हणजे चावली सोडला. पुढं आहे थोडी जरा पुढं आहे. हात नाही पुढं. पाड बिल पाड. मेरा बॉडी गेला त्याच्यात बाहेर.
धराव ह्या फोड या ह्या हा असा इकडचा फोड ह्या असा फोड असा इथं हे शाने ऐकाले व्हिडिओ आता गेले चालू खंत बिंत सांगतात लाग वरच्या तिथे सर्व आहे. धुणे की काय ए, होय हं? धुणे वाटत पकड दोन्ही अरे फोडतील एकाच वडा गेलो नाही नाही एक काढ एक काढ बोलू नको हं? दुसरी पण आले का घे बाय घे कुठलो तू वर तेजू त्या दोन्ही कुर्ल्या तुझ्या आतमध्ये पण नेतील पडत वाटते नाही यार झेपणार रे तू काढ तुम्ही चैनी नाही काढला म्हणजे खाऱ्या मैदाला आपण माहित का मग आला अजून रंग चढतो खाऱ्या पाण्यात अरे काय हातात आली ना अरे ती? जागा नाही तिकडनं हातात माझं त्याच्यात भरपूर होत आहे चे, बरं. मग आता बघ हं. गेलं चालू इकडे इकडे वरती जा 6 सेकंद 7 सेकंद आणि कुर्ली आणि एक हात. ओम थांब थांब आणि एक हात. दाखव कुठला डेंग नुसतं पकडून गाळल गाळून दे नको मरते नाही गाळणार सहजासहजी अशा गाळत नाहीत ह्याचा बघ कसा होता इथं पप्प्याचा पकडत नाही बघ असा एकदा तू सुटली ना टाकतील मिक्सर माझ्या अंगावर लय बाकी आहे. माझी बारकी पकड टाक हे का कमी बारकी आहे ही पकडून ठेव खरी काय करलं होतं तुमचा काय करत होता तुम्ही माझ्याच्या भेटत घर मध्ये का रे करू पण ती कुठं